So again we start the remaining part of this derivation for coefficient of viscosity. Now in last video we have come up to this, we have determined the velocity of the upper layer B is equal to V plus lambda dV by dy, and velocity of the lower layer C equal to V minus lambda into dV by dy. तर गेलेला आपण गेल्या व्हिडिओमध्ये आपण इथून आलो होतो. आपण इथून मी कंटिन्यू करतो. आता काय करूया की आता मी सांगितलं की पहिल्यांदाच की there are the n number of gas molecules per unit volume moving per unit time. त्यासाठी मी सांगितलं there are n number of gas molecules मध्ये per unit volume मध्ये n number of gas molecules are per unit volume, so they are moving. आता हे n number of gas molecules हे कसे डिस्ट्रीब्यूट होतात? तीन ऍक्सिस धरले, समजा हे x हा y आणि हा z. आता ह्या OX याच्यावरती n नंबर ऑफ गॅस मॉलिक्युल्स या तीन ऍक्सिस ते कसे इक्वली डिवाइड होतात तीन ऍक्सिस वरती. म्हणजे काय होईल, म्हणजे प्रत्येक ऍक्सिस वरती एका ऍक्सिस वरती जाईल n/3, y ऍक्सिस वरती जाईल n/3 आणि z ऍक्सिस वरती काय जाईल n/3. बरोबर आहे का? सो n/3 molecules are moving along each axis. हे n number of gas molecules आपण मानले की let there be total n number of molecules per unit volume along x y z axis. आता हे n number of the gas molecules कसे डिस्ट्रीब्यूट होतील तिन्ही ऍक्सिस वरती इक्वली n/3 n/3 आणि n/3. आता त्याच वेळेला काय होतं लक्षात घ्या की आता प्रत्येक ऍक्सिसला पॉझिटिव्ह निगेटिव्ह असेल, इकडे +x तर -x असणार आहे, तर +y असेल तर -y असणार आहे, इथं -z असणार आहे, है की नाही? सो इच ऍक्सिस हॅज पॉझिटिव्ह निगेटिव्ह पार्ट. आता काय होईल ते n/3 प्रत्येक ऍक्सिस वरती n/3 गॅस मॉलिक्युल्स आहेत. मग ते कसे डिवाइड होतील? पॉझिटिव्ह ऍक्सिस वरती आणि निगेटिव्ह ऍक्सिस वरती. मग ते पण इक्वल कसं n/3 निम्म करायचं, म्हणजे किती? पॉझिटिव्ह ऍक्सिसला जातील n/6, निगेटिव्ह असतील n/6. सो वी कॅन से दॅट n/6 molecules are moving along each direction of each axis. म्हणजे पॉझिटिव्ह ऍक्सिस वरती n/6, निगेटिव्ह ऍक्सिस वरती n/6 एका x ऍक्सिस वरती. सिमिलरली along y and z डायरेक्शन. तर लक्षात ठेवायचं की there are n/6 molecules are moving along each direction. आता इथे आपण बघूया की आता मग काय होईल की n/6 molecules इकडे मूव्ह व्हायला लागलेले आहेत. तसेच वरून खाली पण काही मॉलिक्युल येणार y डायरेक्शन, डाऊनवर्ड डायरेक्शन किती येणार? n/6 येणार. काही खालूनही मॉलिक्युल जातील वरती, n/6 जाणार, है की नाही? सो वी कॅन से दॅट n/6 आणि n/6 molecules are moving in upward direction and downward direction. आता आपण म्हणू की सपोज इफ c bar is represent the RMS velocity or average velocity of the gas molecule. आपण आहे की नाही, समजा आपण म्हणू की c bar is the average velocity of the gas molecule. मग आता काय होईल की काही गॅस मॉलिक्युल्स हे खालच्या डायरेक्शन जात आहेत c च्या दिशेने, म्हणजे they are crossing the layer A. So these n/6 molecules are crossing the layer A per unit time. So we can say that the number of gas molecules crossing layer A in downward direction from layer B equal to किती असणार आहे? n/6 into c bar. तर त्याची वेलोसिटी पण आपल्याला लक्षात घ्यावी लागते, अर्थात पर युनिट एरिया. इट इज पर युनिट एरिया. आता एरिया पर युनिट टाइम हा फॅक्टर घेतल्यामुळं हे c bar घ्यायला लागतं. c bar is the average velocity of that gas molecule. So we can say that the number of gas molecules crossing layer A in downward direction from layer B per unit area.
पर युनिट टाइम. म्हणजे बी लेयर पासून n/6 मॉलिक्युल्स खाली जायला लागलेले आहेत तसे, आणि दे आर क्रॉसिंग हे लेयर ई. पण कसे पर युनिट टाइम काढायचं असेल तर आपल्याला सी बार इफेक्ट घ्यायला लागतो. सो इट इज गिवन बाय n/6 into c bar. And similarly, the number of gas molecules crossing layer A in upward direction, so that is equal to how much? So we can say that similarly, आता हे मी असं म्हणतो या, आणि फक्त यात एक शब्द की in upward direction. इथं डाऊनवर्डच्या ऐवजी आपण तसं न लिहिता हेच लिहूया की the number of, हे आता हे तुम्ही हे करतो डायरेक्टली, the number of gas molecules crossing layer T in upward direction, in upward direction. From layer C म्हणायचं, from layer C per unit area, per unit area of layer E, per unit area, per unit time. बघा ही कन्सेप्ट थोडीशी अवघड आहे. per unit time, ते टाइम मध्ये आपण is equal to also n/6 into c bar. So this is the number of gas molecules crossing the layer A in upward direction from layer C per area per is equal to n/6 into c bar. So this is we can do. आता आपण काढलेलं आहे एवढे मॉलिक्युल्स वरून खाली यायला लागले आहेत n/6 into c bar. तेवढेच मॉलिक्युल खालून वरती येले असतात n/6 into c bar. मग आता काय होईल, समजा m be the mass of the each molecules. Suppose m be the mass of each molecule. Then we can say that, आपण आता इथे लिहूया, mass of these n/6 into c bar molecules काय होईल सांगा. Mass of molecules crossing layer A, crossing layer A in upward or downward direction, in upward or downward direction. फक्त त्याला काय करा, m ने मल्टिप्लाय करा. एवढे नंबर ऑफ मॉलिक्युल्स आहेत, आता त्यांचा मास काढायचा आहे. सो यू विल गेट mnc bar upon 6. बघा कशी कन्सेप्ट आहे की आपण काय काढलं की ए लेयरला क्रॉस केलेले मॉलिक्युल अपवर्ड डायरेक्शनला किती एवढेच आहेत, डाऊनवर्डला पण तेवढेच असणार आहे n/6. आपण ते डिव्हिजन बघितलेलं आहे. सो दिस इज मास ऑफ द मॉलिक्युल्स क्रॉसिंग लेयर ए इन अपवर्ड और डाउनवर्ड डायरेक्शन इक्वल टू mnc bar by 6. सो दिस इज वन थिंग. आता हे मास मिळाला आपल्याला, व्हेलॉसिटी आपण काढलेले आहे. So this is, we can say that velocity of layer B इकडून येणार डाऊनवर्ड आणि velocity of layer C हे आपण काढलेले. So we can say that, आता आपण इथं हे रिमूव्ह करूया, just as far out. आता मास काढलेला आपण mnc bar by 6. So we can say that the momentum of layer, the momentum of the molecules crossing the layer A in downward direction. आता डाऊनवर्ड डायरेक्शन, आता वरनं खाली यायला लागले तर त्यांची वेलोसिटी काढली आपण. लेयर बी ची मॉलिक्युलची वेलोसिटी किती आहे, v + λ dv/dy. आणि तुम्हाला माहित आहे मोमेंटम म्हणजे मास इंटू वेलोसिटी. मग आपण असं लिहूया की द मोमेंटम ऑफ मॉलिक्युल्स, मोमेंटम ऑफ मॉलिक्युल्स crossing layer A, crossing layer A. आता इथे लिहा in downward direction, in downward direction. म्हणजे खाली येणारे मॉलिक्युल, बी पासून येणारे मॉलिक्युलची मोमेंटम काढूया. त्यांचा मास माहिती आहे, मास
इंटू दिस यांची व्हेलॉसिटी मध्ये बीची लेअरची बीची त्यांच्याकडे किती असणार व्हेलॉसिटी एवढी असणार आहे. सो दॅट इज इक्वल टू एम एन सी बार अपॉन 6 इंटू व्ही प्लस लॅम्बडा डी व्ही बाय डी वाय एवढी व्हेलॉसिटी असणार. सो मोमेंटम ऑफ मॉलिक्युल्स क्रॉसिंग लेयर ए इन डाउनवर्ड डायरेक्शन एम एन सी बार बाय 6 व्ही प्लस लॅम्बडा इंटू डी व्ही बाय डी वाय. So this is your equation 2. आता आपल्याकडे मोमेंटम ऑफ द मॉलिक्युल्स क्रॉसिंग लेयर इन अपवर्ड डायरेक्शन म्हणजे खालून वरती जाणार आहे. सो वी कॅन से दॅट द मोमेंटम ऑफ मॉलिक्युल्स क्रॉसिंग लेयर E in upward direction इक्वल काय ना सांगा mnc बार मास हे सेम आहे. आता वेलोसिटी काय येणार आहे खालच्या लेयरची वेलोसिटी येणार आहे किती v मायनस लॅम्बडा डी बाय डी. सो दॅट इज v मायनस लॅम्बडा dv बाय dy. सो दिस इज इक्वेशन 3. So mnc bar by 6 into v minus lambda into dv by dy. म्हणजे आता काय काढलं की आपण मोमेंटम मॉलिक्युलची मोमेंटम काढली जे वरून खाली जायला लागले त्यात त्यांची जास्त वेलोसिटी ती इथं घेतलेली आहे त्यांचा मास आपण काढलेला आहे इथं. तसेच वर जाणारे पण मॉलिक्युल्स आहेत कारण मॉलिक्युल्स कुठल्याही लागले त्याची मोमेंटम एवढी काढलेली आहे. आता नेट चेंज इन मोमेंटम काढायचे आपल्याला. आता नेट चेंज इन मोमेंटम काढल्यानंतर तर just we subtract equation 3 from equation 2. आता आपण मी हे square out करतो. That is just I square out of this. So we can write like this: net change in momentum. So by subtracting equation 3 from 2, we get net change in momentum. जर equation 3 equation 2 मध्ये subtract केलं तर तुम्हाला काय मिळेल net change in momentum per unit area per unit time. So we can say that subtracting equation 3 from 2 we get net change in momentum. So I will write here net change in momentum. Net change in momentum. Actually, momentum per unit time per unit area. आपण आता सबस्ट्रॅक्ट करूया. सो यू विल गेट इक्वल टू आता दोन्ही मध्ये mnc बार बाय 6 mnc बार बाय 6 हे काय कॉमन आहे. सो वी कॅन टेक दिस mnc बार बाय 6 कंसातल्या इक्वेशन 3 सबस्ट्रॅक्ट करायचं ना यातून 2 म्हणजे काय ना v प्लस लॅम्बडा dv बाय dy मायनस v मायनस लॅम्बडा dv बाय dy and that is काय सांगा तर v कॅन्सल होईल आणि काय राहील फक्त mnc बार बाय 6 into twice of lambda dv by dy and that is equal to एक कसा भाग mn सिम्प्लिफाय करूया mnc बार बाय 3 लॅम्बडा dv by dy. तर हे झालं नेट चेंज इन मोमेंटम पर टाइम पर युनिट एरिया. तर तुम्हाला माहिती आहे डेफिनेशन rate of change of momentum is nothing but the force and therefore we can say that F equal to 1/3 mnc bar lambda into dv by dy. So this is your equation 5. Sorry, equation 4. Equation 4. म्हणजे change in momentum म्हणजेच force F. So that is F equal to 1/3 mnc bar lambda dv by dy. So this is your
equation 4. Now equating, आपण फोर्स काढलाय. Equating equation 1 and 4 we get. Equating equation 1 and 4 we get. आता काय करूया की eta into dv by dy equal to 1/3 mnc bar lambda dv by dy. dv by dy by get cancel, so eta is equal to 1/3 mnc bar by lambda. आता n म्हणजे नंबरची डेन्सिटी आहे. आता त्याला मास ने मल्टिप्लाय केलं की यू विल गेट द डेन्सिटी ऑफ द गॅस. So rho, that is density of gas molecules, and therefore eta is equal to 1/3 rho c bar lambda. So this is your required. So dear students, so this is the expression. जे आपण दोन व्हिडिओ मध्ये डिवाइड केले. तुम्ही काय करा, व्हिडिओ हा परत बघा. जर ह्यात थोड्याशा काय अवघड टर्म्स आहेत ते पण काय फारशे पण अवघड नाही. तुम्ही क्लिअर बघितलं, तुम्हाला समजलं नसेल तर तुम्ही मला विचारू शकता, फोन करू शकता. माझा फोन नंबर मी तुम्हाला दिलेला आहे. ओके, थँक्यू.